ज्या तळमळीने चाणक्य मंडल जे सरांनी सुरू केलंय हे सगळ्यांनी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याशी बोलताना ना म्हणजे आपण होम पिचवर बॅटिंग करतो असं वाटतं, कारण बऱ्याच कार्यक्रमांना जाणं होतं, पण घरी आल्यासारखं जेव्हा वाटतं किंवा तुमच्याशी मन मोकळेपणाने बोलताना मी एक काय आयएएस ऑफिसर आहे वगैरे वगैरे ते बाजूला ठेवून तुमच्याशी मन मोकळेपणाने बोलतोय, ती लिबर्टी मी घेतो. जे 5 प्रवास आहेत ते एक प्रवास आहे सरांचा, एक प्रवास आहे चाणक्य मंडलचा, एक प्रवास आहे माझा स्वतःचा, एक प्रवास आहे आपल्या देशाचा, आणि या चारहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला प्रवास आहे तो तुमचा. पैसा असेल, प्रतिष्ठा असेल, सिक्युरिटी असेल, इतर सर्व गोष्टी येतात आपल्या मागे, आपण त्यांच्या मागे नाही जायचं आहे. चाणक्य मंडल ॲटलिस्ट डझंट एक्सपेक्ट यू टू स्टार्ट रनिंग आफ्टर मनी or only prestige or only power or all those things. Those things may come after you, they are byproduct. आपल्या इंटेलिजन्स क्वोशंट पेक्षा महत्त्वाचा आहे आपला इमोशनल इंटेलिजन्स EI. When you are inspired by a great purpose, an extraordinary project, all your thoughts break their bounds. Your consciousness transcends all limitations and you find yourself in a new beautiful world. You also find yourself to be far, far greater than what you have ever imagined yourself to be. या वर्षीच्या अधिष्ठान दिवसाचा आपला घरातलाच त्याला पाहुणा पण आपण म्हणत नाही आहोत, पण तो असणार आहे चाणक्य मंडलचा एक हिरा, विशाल सोळंकी. विशाल मूळचा सासवडचा, 10वी पर्यंत सासवडच्या वागिरे हायस्कूलमध्ये शिकलाय आणि तिकडे छोटं दुकान होतं गावात त्यांचं. कुठून तरी आईवडिलांच्या वडिलांच्या डोक्यात की माझा मुलगा आयएएस व्हावा. आता मला आनंदाच्या असतात या गोष्टी की त्याच्या 10वीमध्ये शाळेचे बक्षीस समारंभ माझ्या हस्ते झाला. होतात बाहेरच्यांचे गैरसमज आहेत की अविनाश धर्माधिकारी कोणीतरी मोठे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. विशालला त्याच्या 10वीतलं बक्षीस माझ्या हस्ते, आणि 10वीला मार्क उत्तम असूनही आपल्याला मुख्यतः आयएएस करायचं असं डोक्यात ठेवून पण त्यांनी घेतलं आर्ट्स आणि फर्ग्युसन कॉलेजमध्ये होता, आणि मग चाणक्यतला केला फाउंडेशन कोर्स. तो त्यांनी ज्या वर्षांमध्ये केला म्हणजे 1999-2000 केव्हा तरी, त्यावेळी आपला प्रिपरेटरी नावाचा नव्हता कोर्स, त्यामुळे त्यांनी फाउंडेशन आणि आपला UPSC तो करताना चाणक्य मंडलचा कार्यकर्ता म्हणून ती पण त्यांनी एकाहून एक उत्तम कामं केली आहेत. आणि वयाच्या 21व्या वर्षी पहिल्या अटेम्प्टला म्हणजे 2004 हे वर्ष आहे ते, 2004मध्ये त्याचे सिलेक्ट झाला UPSCला. ऑल इंडिया रँक 181 होती त्या वर्षी. 181ला त्याला IRS मिळाली असती, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस. माझं जे सांगणं की सगळे इक्वल आहेत प्रश्नच नाही, पण विशालचा निश्चय होता की जाईन तर IASच नाही तर चाणक्य मंडल फुल टाईम. हे विशालच्या डोक्यात त्याच वेळ होतं. आपली कोअर टीम तशीच आहे असं सांगतोय जाता जाता की हे सगळे हिरे आहेत, आपली कोअर टीम आहे आणि त्यांनी मिळवलेलं आहे स्वतः यश, पण त्यांचा निश्चय की आता चाणक्य मंडल. विशालचं तसं होतं डोक्यात. आणि विशालची तर चर्चा माझ्याशी झालेली होती की मी एकच अटेम्प्ट देणार आहे, होईन त्या अटेम्प्टमध्ये IASच होणार आहे, नाही झालं तर फुल टाईम चाणक्य मंडल. एवढं विशालला कळलेलं आहे चाणक्य की काय करतो आपण. तो त्याचा पहिला अटेम्प्ट होईपर्यंत मी यावर काही बोललो नाही, कारण अटेम्प्ट देताना तुम्ही पण प्रत्येकाने या जिद्दीनेच द्यायचा असतो की देतोय त्या पहिल्या अटेम्प्टलाच मला क्लिअर व्हायचंच आहे. नवा विजयपथमध्ये आपण त्याचं ठेवलेलं नाव आहे प्ले टू विन. हा अप्रोच की प्ले टू विन, गडबड नाही पाहिजे. बघू अभ्यास करतो, जमलं तर पाहूयात कसं जमतंय, पहिला अटेम्प्ट देऊन पाहतो, मग मला परीक्षेचा थोडा फील येईल, आणि मग दुसरा म्हणजे खरा अटेम्प्ट. अनेक जण हा घेतात बरं का ॲटिट्यूड. मग आता ते काही जणांना आठवल्यासारखं दिसतंय मला, पहिलाच आहे मला अजून माहिती नाही. नथिंग डुईंग, द्यायचा आहे तो प्ले टू विन. बिलकुल आपलं UPSC MPSC पासून जीवनाचं तत्वज्ञान आहे की बॅट पॅड बांधून जर मैदानात उतरायचं तर खेळायचं तर ते जिंकण्यासाठीच खेळायचं. क्रिकेटपासून जीवनापर्यंत व्हाया UPSC MPSC जो खेळ खेळायचा तो जिंकण्याच्या जिद्दीनेच खेळायचा. तसा खेळल्यावर नाही जिंकलो तर निराश न होता इंट्रोस्पेक्शन करायचं, स्वतःत बदल करायचे, बाउन्स बॅक, कम बॅक अगेन, आणि आता जिंकून दाखवतो, अशा सर्वासहित होईल. तर 2004चा त्यामुळे विशालचा अटेम्प्ट झाला आणि रँक 181 पहिल्याच अटेम्प्टला 21. विशाल मला म्हणला की आता चाणक्य, तर मी त्याला सांगितलं आपल्याला हवं आहे चाणक्य मंडलला तुझ्यासारखे हिरे हवेत, पण त्यापेक्षा देशाला जास्ती हवेत.
शंकाच नाही यात काही. आणि मग मी आग्रह पण केला की तू दे दुसरा अटेम्प्ट. तर विशालने दुसरा दिला आणि त्यावर्षी त्याची ऑल इंडिया रँक 8 आहे. 8 ऑल इंडिया रँक 8, वय वर्ष 22 आणि 2005. आणि ऑफकोर्स सर्व्हिस आयएएस मिळाली आणि आसाम केडर मिळालं. विशालने जाऊन आसाम केडरमध्ये उत्तम काम केलं, एकाहून एक उत्तम. आता हे त्याच्या सर्व्हिसचं 18 पूर्ण झाली, 19वे वर्ष आहे. हां, म्हणजे विशाल ऑल इंडियातलाही सिनियर आयएएस ऑफिसर आहे. आता आयएएसच्या भाषेत बोलायचं तर त्याला म्हणतात सेक्रेटरी रँक. तुम्ही आयएएसमधल्या सर्वोच्च लेवलला पोचता सर्व्हिसच्या 17 वर्षानंतर. तर विशालचं आता हे 19वे आहे आणि विशाल ऑलरेडी सिनियर मोस्ट पातळीला आहे. मधली 5 वर्ष तो डेप्युटेशनवर महाराष्ट्रात होता. कदाचित काही जणांच्या लक्षात असू शकेल की त्या 5तली 3 वर्ष तो महाराष्ट्राचा शिक्षण आयुक्त होता आणि ठसावून ठेवलाय त्यांनी महाराष्ट्रभर. माझं मन भरून येतं. माझे होतात भरपूर प्रवास, लोक बोलवतात मला, तुमचे काही गैरसमज असले तरी, आणि प्रचंड प्रेमाने करतात लोक. पण जातोय तिथे त्या काळात मला ऐकू येत होतं की आमचे महाराष्ट्राचे शिक्षण आयुक्त कसे आहेत, उत्तम. 2005. तर विशालची ती 5 वर्ष संपली आहेत. तो आता बॅक टू आसाम. आणि माझी अपेक्षा की त्याला केंद्र सरकारमध्ये एखादं अत्यंत महत्त्वाचं पद मिळेल. मी जाता जाता सांगून ठेवतो की चाणक्य मंडलचे एकाहून एक हिरे सध्या अनेक अत्यंत महत्त्वाच्या पदांवर कामं करतात. आता आपण जाणार आहोत विशाल सरांचं मनोगत ऐकण्याकडे, पण त्याच्या आधी मी धर्माधिकारी सरांना विनंती करतो की त्यांनी विशाल सरांचा कृपया सत्कार स्वागत करावं. विशाल सरांना विनंती करतो त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं. चाणक्य मंडल परिवारातल्या आजच्या या वर्षीच्या अधिष्ठान दिवसानिमित्त आज इथे उपस्थित आपल्या सर्वांचे वंदनीय धर्माधिकारी सर, पूर्णाताई, चाणक्य मंडल परिवाराचे विश्वस्त आणि फॅकल्टीज आणि 4ही कोर्सेसमध्ये चाणक्य मंडल परिवारामध्ये आलेले सर्व नवीन विद्यार्थिनी, खूप वर्षानंतर इनफॅक्ट पहिल्यांदाच अधिष्ठान दिवसाचा कार्यक्रम अटेंड करण्याचा योग आला आहे माझा. मी सरांना म्हटलं, कारण बऱ्याच वेळेस संकल्प दिवसांच्या कार्यक्रमाला येणं झालं माझं. पहिल्यांदाच अधिष्ठान दिवसाच्या या कार्यक्रमात उपस्थित राहून आपल्यासमोर बोलताना खूप एक वेगळा अनुभव आहे. सरांनी जसं काही वक्त्यांनी सांगितलं, खूप विचारपूर्वक प्रत्येक गोष्टीची मांडणी केली आहे की लगेच संकल्प घ्यायचा नाही आहे. पहिल्यांदा अधिष्ठान स्वतःच्या अभ्यासाचा असेल, स्वाध्यायाचा असेल, चाणक्य मंडल परिवार कशासाठी आहे, कुठल्या मूल्यांना घेऊन हे संघटन चालू आहे, याचा थोडासा अनुभव घेऊन काही महिन्यानंतर जेव्हा तुम्ही संकल्प घेताल स्वतःच्या जीवनाविषयी, स्वतःच्या करिअरविषयी, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जर आले आणि अधिकारी झाले तर सार्वजनिक जीवनाविषयी किंवा स्वतःच्या कर्तृत्वाविषयी, ह्या सगळ्यांचा विचार करून सरांनी ही मांडणी केली आहे. आणि ते अधिष्ठान स्वातंत्र्य देवतेच्या विनवणीने आहे. सरांनी सांगितलं 50 वर्ष झाली असताना ही कविता कुसुमाग्रजांनी लिहिली ना, आता 75 वर्ष झाली आहेत आणि अजून 25 वर्षानंतरही आपण त्यातले जे मुद्दे आहेत, त्या कवितेतले जे विचार आहेत ते तेव्हाही रेलेव्हंट राहणार आहेत का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारत असतो. मला आठवतं, मी जेव्हा 2004-05च्या आसपास आयएएस झालो त्यावेळेस डॉक्टर APJ अब्दुल कलाम आपले राष्ट्रपती होते आणि त्यावेळेस ते इंडिया 2020 म्हणून त्यांनी व्हिजन मांडली होती की कसं 2020मध्ये भारत एक महासत्ता होईल किंवा एक मोठी पॉवर होईल वगैरे.
आणि आज 2023 मध्ये जेव्हा आपण आपल्या देशाकडे पाहतो तरी इफ आय आस्क माय सेल्फ आफ्टर वॉट एव्हर 18-19 years when I look back or when I look at present India, I still feel that in our lifetime till 2047 or maybe till 2075, whether we will achieve the kind of vision or dream that we have for India. सर ज्या तळमळीने चाणक्य मंडलचे सरांनी सुरू केलं आहे हे सगळ्यांनी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. वर्करनी तुम्हाला वाटेल की मी एका कोचिंग क्लासलाच ॲडमिशन घेतलं आहे, मे बी फाउंडेशन कोर्स, प्रिपरेटरी, UPSC, MPSC, आणि त्याला थोडंसं वेगळं स्वरूप आहे. अधिष्ठान दिवस, संकल्प दिवस, परिवार, शिस्त, राष्ट्रीय चारित्र्य वगैरे वगैरे. थोडंसं तुम्हाला हे जार्गन वाटेल सुरुवातीला, पण जसजसं तुम्ही पुढील वर्ष 2 वर्ष इथे संपर्कात राहताल, कोर्सेस कंप्लीट करताल, बाहेर जाताल, 5 वर्षाने 10 वर्षाने मे बी यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून तुम्ही एकमेकांच्या संपर्कात राहताल, सरांच्या संपर्कात राहताल, चाणक्य मंडलला मध्ये आधी तुमची भेट होईल. बट जे म्हणतात ना की जो संस्कार इथे दिला जातोय इट विल स्टे विथ यू अँड वन डे यू विल रिअलाइज meaning of each and every word that is uttered here, each and every act that is done here. तुम्ही जेव्हा समाजामध्ये जाताल, देश परिस्थिती समजून घेताल, त्यावेळेस तुम्हाला समजायला सुरुवात होईल की हे फक्त शब्द नाही आहेत. Why it is so badly required. We talk here about being professionals with national character. Why it is so badly required. I am not just talking about IAS or IPS or MPSC or UPSC. तुमच्यातले बरेच जण डॉक्टर्स होतील, इंजिनियर्स होतील, आर्ट्समधून शिक्षक होतील, वेगवेगळ्या करिअर्समध्ये जातात. पण आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पाहतो की त्या करिअरमध्ये गेल्यानंतर वर्करनी बऱ्याच वेळेस समाजात जे खूप मोठ्या स्थानावर पोचले, खरोखर त्यांचं चारित्र्य हे देशहिताच्या समर्पक आहे का, समाजहिताच्या समर्पक आहे का, ते तो विचार करतायत का की आपण केलेली प्रत्येक कृती ही समाजाच्या किंवा देशाच्या हितातली आहे का किंवा नाही, वैश्विक हिताची आहे का. आणि बऱ्याच वेळेस आपण ही विसंगती पाहतो. तुम्ही न्यूजपेपर्स, TV चॅनल्स, न्यूज चॅनल्स सगळं काही पाहत असताल, विचार करत असताल. एक जण म्हटली इथे की मी जरा वेगळा विचार करते, इतरांना पटते का नाही माहीत नाही. इनफॅक्ट यू आर मोस्ट वेलकम हिअर. चाणक्य मंडल आय फील इज अ प्लेस वेअर इंडिपेंडंट थॉट इज गिवन अटमोस्ट इम्पॉर्टन्स. आपल्यातल्या प्रत्येकाचं मत कितीही वेगळं असू दे. In fact, Mark Twain said once, if you find yourself on the side of majority, I think it is time to pause and reflect. कारण बऱ्याच वेळेस majority opinion may not be right. Whatever is popular may be sometimes wrong. I think it's very important that each and everyone who enters portals of this hallowed institution, this sacred institution, vows to himself or herself that I'll think independently. I'll think over each and every issue that faces me, that faces society, that faces my own life and so on. And that's when you actually deserve to be called as student of Chanakya Mandal or a member of Chanakya Mandal Pariwar. चाणक्य मंडल परिवाराचे सदस्य फक्त इथे सबस्क्रिप्शन घेऊन, फी भरून, एखादा कोर्स करून नाही होत. I think it's a lifelong journey and we have to live up to those values to be really called as member of this Pariwar. आपल्या फॅमिलीमध्ये असंच असतं ना, आपण ज्या फॅमिलीमध्ये मोठे झालो, आई वडिलांनी जे काही संस्कार दिले त्यांना घेऊन आपण पुढे चालतो आणि मगच आपण त्या परिवाराचा, त्या फॅमिलीचा खरा एक सदस्य आहे असं आपण म्हणतो. अदरवाईज नॉट. इनफॅक्ट आज तुमच्याशी बोलताना ना म्हणजे आपण होम पिचवर बॅटिंग करतो असं वाटतं, कारण बऱ्याच कार्यक्रमांना जाणं होतं, पण घरी आल्यासारखं जेव्हा वाटतं किंवा तुमच्याशी मन मोकळेपणाने बोलताना मी एक काय IAS ऑफिसर आहे वगैरे वगैरे ते बाजूला ठेवून तुमच्याशी मन मोकळेपणाने बोलतोय, ती लिबर्टी मी घेतो. सरांच्या सानिध्यात, ताईंच्या सानिध्यात ती लिबर्टी मी घेतो. आय एम पार्ट ऑफ दिस फॅमिली, सो आय एम टॉकिंग टू अदर फॅमिली मेंबर्स. सो वी आर ॲट होम, फील ॲट होम अँड लेट्स टॉक अँड थिंक अबाउट फ्यू इश्यूज दॅट फेस अस. आज अधिष्ठान दिवसाला येताना तुमच्याशी काय बोलावं याचा मी विचार करत होतो. माझ्या मनात आले की 5 प्रवास तुमच्यासमोर मांडावेत. And so my talk will be extempore, you can say. It will roam around in different directions and it's up to you how you take it. पण जे 5 प्रवास आहेत ते एक प्रवास आहे सरांचा,
एक प्रवास आहे चाणक्य मंडलचा, एक प्रवास आहे माझा स्वतःचा, एक प्रवास आहे आपल्या देशाचा, आणि या चारहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला प्रवास आहे तो तुमचा, प्रत्येकाचा वैयक्तिक, युअर ओन स्टोरी. सो देर आर 5 स्टोरीज, 5 जर्नीज दॅट वी आर गोइंग टू टॉक अबाउट. सरांनी जेव्हा 96 मध्ये आयएएसचा राजीनामा दिला, चाणक्य मंडल परिवार सुरू केला, पुण्यामध्ये इट वॉज अ टोटली डिफरंट क्रेज मुलांमध्ये. माझाच एक मित्र इथे पहिल्यांदा जॉईन झाला फाउंडेशन कोर्सला. मला त्याचा हेवा वाटायला सुरुवात झाली. अँड आय केप्ट हिअरिंग अबाउट सर. दॅट वॉज 97-98. FY मध्ये, अँड दॅट वॉज अ पिरियड, मी सासवडचा आहे पुण्याजवळ, फर्ग्युसन कॉलेजला नंतर 10वी नंतर आलो. अँड दोज 2 years 11वी-12वी हे खूप निराशेचे होते, न्यूनगंडाचे होते. यू कॅन से दॅट इट वॉज लाईक there is nothing more to lose in life. You can imagine, you think it's end of life. And I also had kind of spiritual sickness from my 8th standard, you may say, that why am I here for? In fact, जेव्हा सिद्धार्थ मला म्हटला की जरा आपल्या फाउंडेशनच्या मुलांशी बोलायचं आहे, त्यावेळेस मी म्हटलं की नाही, मला सगळ्यांशी बोलायला आवडेल एकाच वेळेस. अँड what topic we should keep? I said, why you are here at Chanakya Mandal. I think that topic I want to talk to all the students. तुम्हाला सगळ्यांना वाटलं पाहिजे ना, मी इथे का आली आहे, का आले? इज इट जस्ट फॉर सम कोर्स? नो, आय थिंक नॉट. इफ युअर कमिंग हिअर डझंट ट्रान्सफॉर्म युअर लाईफ, देन इट्स नॉट वर्थ इट. प्लीज अंडरस्टँड दिस. आपण म्हणतो ना प्रिलिम कशासाठी आहे? जनरली इन्फॉर्मेशनचा त्याच्यामध्ये अभ्यास आहे. मेन्स कशासाठी आहे? जी काही इन्फॉर्मेशन आपण गॅदर केली त्याचं नॉलेजमध्ये थोडं रूपांतर झालं आहे का हे पाहण्यासाठी. इंटरव्ह्यू कशासाठी आहे? विजडम, वेदर दॅट नॉलेज हॅज डिस्टिल्ड ॲज विजडम. त्याच्या पुढे जाऊन वेन यू गेट इन टू सम सर्व्हिसेस और इन एनी अदर करियर, वेदर यू आर रिअली इन्स्पायर्ड. Chanakya Mandal is a place where you actually can get inspired, and that's the purpose of it, not just doing a routine job or routine business or routine activity. Here you come to get inspired to be the best self, inspired to give your best to the society, to the country, inspired to be a global citizen with a global consciousness, with global competence. आणि त्याच्याही मी पुढे जाऊन सांगेन, that inspiration must lead to transformation. Whether you are able to transform yourself, maybe now, after 5 years, after 10 years, it's very important. Whether you are continuously working on yourself and transforming yourself as the life unfolds before you. And that's why you are at Chanakya Mandal. आपण जे म्हणतो ना, स्वतःला ओळखा. शब्द किती साधेत ना, स्वतःला ओळख. हो, ओळखते मी, माझं नाव, गाव, आई, वडील, कुटुंब. नो, दॅट्स अ व्हेरी सुपरफिशियल डेफिनेशन ऑफ नोईंग वन सेल्फ. द आयडिया इज टू ट्रिगर अ थॉट. आज रात्री जर घरी गेले आणि तुम्ही झोप तुमची उडली पाहिजे घरी गेल्यावर. अँड यू शुड स्टार्ट थिंकिंग, वाय एम आय हिअर फॉर? माझा जन्म झाला, मी मोठे झाले, आईवडिलांनी ढकललं शाळेत, गेले शाळेत, मग ढकललं कॉलेजमध्ये, गेले कॉलेजमध्ये. आता म्हणतात एक नोकरी करणं आवश्यक आहे, म्हणून UPSC MPSC चांगली म्हणून घेतलं ॲडमिशन, इथे आले. इथे इज युअर लाईफ स्टोरी सो कॅज्युअल और सो सिम्पल, सो सुपरफिशियल? आय थिंक इट्स नॉट. आपल्यातल्या प्रत्येकामध्ये ईश्वराने खूप काही वेगळं दिलेलं आहे, खूप काही वेगळं दिलेलं आहे, पण आपण ते अनकवर करायचा प्रयत्नच करत नाही. अँड दिस इज द प्लेस which wants you to trigger that thought, make you restless. You should lose your sleep and you should start thinking, why am I here for? मी चाणक्य मंडलमध्ये सुद्धा आहे, माझं 1 किंवा 2 वर्ष देते, का देते? किंवा मी UPSC MPSCचा अभ्यास करते, का करते? Is it a joke that out of our small life of 70-80 years, we end up spending 5, 10, 15 years just for preparing for an exam? No. I think we must crack, if at all we are preparing for exams like UPSC, MPSC, we must crack it as early as possible and then get into the action, right? तर ती क्लॅरिटी आपल्याला केव्हा येईल? आपल्या अभ्यासाच्या प्रिपरेशनमध्ये केव्हा येईल ती क्लॅरिटी किंवा तो फोकस किंवा तो रिझल्ट केव्हा येतो? जेव्हा आपल्यामध्ये ही स्पष्टता असते की मी हे का करते, मी माझा अभ्यास का करते, मी नोकरीसाठी प्रयत्न का करते, पुढं मला कशा प्रकारचं काम करायचं आहे, मला माझं आयुष्य कसं घडवायचं आहे. हा जो प्रवास आहे ना,
हा खूप महत्त्वाचा आणि तो सर्वात जास्त आनंददायी आहे. म्हणजे जर मला विचारलं तर आता आयएएस मध्ये 18 वर्ष झाली, पण त्याच्या पूर्वीची जी 2-3 वर्ष होती ना अभ्यासाची किंवा कामाची किंवा इतर, ती खूप फुलफिलिंग होती. खूप त्यातनं आनंद मिळालाय, खूप शिकायला मिळालंय, खूप ग्रो झालोय. सो यू गॉट टू बी hungry, you got to be foolish and really be inspired and ready to transform yourself, and that responsibility only you can take for yourself, nobody else can. आतापर्यंत आई वडिलांनी गुरुजनांनी केलं, पण now you are all 18, 20, 22, 25. This is the time that you have to take charge of your life, and if you are ready to take charge of your life, you are welcome to Chanakya Mandal. This organization, this institution, this Pariwar is driven by that ideal to make India great again, to get its rightful place in the comity of nations. And that would happen only when we will have transformed individuals. Mobs do not make a country. आपल्यातले प्रत्येक जण, आणि हे ना it's a great fortune. आतापर्यंत 25-26 वर्षाच्या इतिहासात चाणक्य मंडलमधून फक्त 1-1.5 लाख विद्यार्थी बाहेर पडले ज्यांना ही संधी मिळाली आहे. In what? 140 crore Indians, and over 25 years there may be 2 generations, so almost 280 crore Indians. Only 1.5 lakh beings have entered and went out of this institution. So they have an added responsibility, an added honor and an added responsibility to live their life with the ideals enshrined here. And these are ideals which are timeless. तर जेव्हा मी 97-98 मध्ये सरांविषयी समजून घ्यायला सुरुवात केली, सरांनी त्यावेळेस राजकीय पक्षही जॉईन केला होता, निवडणूकही लढवली, सरांची बरीच रूपं आम्हाला पाहायला मिळाली. भ्रष्टाचार निर्मूलन चळवळीतही सर होते, माहिती अधिकाराच्या कायद्याविषयी सुद्धा काम करायचे, शैक्षणिक आणि इतर सर्व तऱ्हेचं काम करायचे. सो ही वॉज लाईक मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी. यू आर प्रॉबेबली सीइंग ओनली 1 or 2 parts of his personality. We had the fortune to see 10, 15, 20 parts of his personality, and my envy kept growing and growing. You see, you got to have a smarter company, right? To keep learning each day. So it's an honor, it's a privilege to take notes here. सरांचे सेशन्स तुम्ही सरांचे ऐकताय, आपण त्यांच्या समान व्हावे किंवा असे बऱ्याच लेक्चरची मालिका झाली ज्याच्यामध्ये मला इन्व्हॉल्व व्हायची संधी मिळाली. फाउंडेशन कोर्समध्ये मी आलो तर ते म्हणतात ना, वेन देर इज लॉट ऑफ डार्कनेस यू ॲक्च्युली सी अ लाईट. सो इट वॉज अ पिरियड वेअर आफ्टर 12th देर वॉज लॉट ऑफ डार्कनेस अबाउट lot of things were going on in my mind. आयएएस व्हायचं तर 6वीलाच ठरवलं होतं, पण नक्की कशासाठी व्हायचं म्हणून मग कळलं की नाही, मिनिमम ग्रॅज्युएट व्हावंच लागतं UPSCची परीक्षा द्यायला. म्हणून मी ग्रॅज्युएट झालो. नंतर मी 10वी नंतर सोडली असती शाळा, कॉलेजला नसतं ॲडमिशन घेतलं. सो आय वॉज इन दॅट स्टेट ऑफ माइंड. अँड देन वेन इन फर्स्ट इयर आय जॉईन चाणक्य मंडल फाउंडेशन कोर्स, आणि सरांची पर्सनॅलिटी sir was 10x than what he is today. Probably even today I think he is 100x in a different dimension. But I could see his energy, could see his drive, his zeal, his passion, and that was really infectious. म्हणजे आमच्या बॅचेस मधले, आणि आमची बॅच म्हणजे खूपच वात्रट, पण नंतर त्यांनी बऱ्याच जणांनी खूप चांगलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं आत्तापर्यंत. सो आय डिड माय फाउंडेशन कोर्स, आणि मग गुजरातला जायची संधी आली जेव्हा भूकंप झाला रिलीफ वर्कसाठी. तमिळनाडूमध्ये सुनामी आली होते, त्यावेळेस रिलीफ वर्कसाठी आम्ही गेलो. आणि आपण एक स्टुडंट म्हणून खूप कमी करू शकतो ना, वी कॅन डू व्हेरी लिटिल वर्क. आपण खूप जास्त कॉन्ट्रीब्यूट नाही करू शकत. बट व्हॉट इज इम्पॉर्टंट इज टू कीप युअर सेन्सिटिव्हिटीज अलाइव्ह. वी ॲक्च्युली गेट इन्वॉल्व्ड इन सच ॲक्शन्स to keep our sensitivities alive. So actually we are doing a service to ourselves. We do not end up becoming a dead citizen, right? And that's why we actually get engaged in these small things. मी जेव्हा 6वीला असताना आयएएस व्हायचं ठरवलं, ते कसं ठरवलं? वडिलांचे मित्र म्हणायचे, हा खूप छान लाल दिव्याची गाडी असते, तो राष्ट्रपतीची गाडी अडवू शकतो, अशा काही काही स्टोरीज ज्या मला आठवत आहेत. सो विथ दोज स्टोरीज आय स्टार्टेड ड्रीमिंग ऑफ बिकमिंग आयएएस. आणि मग
जेव्हा अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये गेलो, रिलीफ वर्क असेल, वेन यू ॲक्च्युली स्टार्ट सीइंग सर as you know, as an ex-IAS officer, what you can actually do to the society, or when I saw those activities going on at a large scale, driven by some collector in some district, all those small things start motivating you to and give you that clarity की आपल्याला का IAS ऑफिसर बनायचं आहे, का आपल्याला सर्व्हिसेस जॉईन करायची आहे. कारण बाकी गोष्टी येतील, तुमच्या आपल्या सगळ्यांच्या मागे येतील. पैसा असेल, प्रतिष्ठा असेल, सिक्युरिटी असेल, इतर सर्व गोष्टी येतात आपल्या मागे, आपण त्यांच्या मागे नाही जायचं आहे. चाणक्य मंडल ॲटलीस्ट डझंट एक्सपेक्ट यू टू स्टार्ट रनिंग आफ्टर मनी or only prestige or only power or all those things. Those things may come after you. They are byproducts. They are not the main aim, right? Here we want you to excel in your chosen walk of life and then contribute to our society, contribute to this nation, this great nation. त्यानंतर फाउंडेशन झाला, मी UPSCचा कोर्स जॉईन केला आणि वेगवेगळ्या चाणक्य मंडलच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा होतो आणि सर्व्हिसेसमध्ये प्रिपरेशनला सुरुवात केली. ग्रीक एक मॅक्सिम आहे, मॅन इज मेजर ऑफ एव्हरीथिंग. असं नका समजू की फक्त 18 तास अभ्यास केला तरच तुम्ही UPSC MPSC क्रॅक करता. असं माझ्या पहिल्या अटेम्प्टला मी फक्त 3 महिने अभ्यास केला, 4 महिने, आणि दॅट वॉज 16-18 hours a day. बट सेकंड अटेम्प्ट मी त्याच्याविषयी बोलेन, ओनली 2 hours a day. And that too only for 2-3 months. So there is no thumb rule. No one jacket fits everything, everybody. No. प्रत्येकाचं, and that is the whole process of self-discovery. कुणाला पहाटे अभ्यास करायला आवडतो, कुणाला रात्री अभ्यास करायला आवडतो, कुणाला एकट्याला अभ्यास करायला आवडतो, कुणाला ग्रुपमध्ये अभ्यास करायला आवडतो. The whole process and journey is that of self-discovery. आणि इथे तुम्ही हे शिकायला सुरुवात करायची की what is my nature, what are my thoughts, what are my feelings, what are my emotions, how do I see a particular issue and what I'm going to do about it. The point is to trigger your thought process. आणि मग UPSC मध्ये पहिल्या अटेम्प्टला रिझल्ट आला, आय डिडंट बिकम IAS, आय गॉट अनादर रँक अँड आय वॉज काइंड ऑफ थॉट ऑफ गिव्हिंग अप. मला असं होतं की फक्त एकच अटेम्प्ट द्यायचा आणि IASच व्हायचं, बाकी काही नाही व्हायचं. देन आय रिअलाइज समथिंग की या सर्व्हिस, या प्रिपरेशनमध्ये आणि याच्यानंतर पण, आणि ते पुढच्या 18 वर्षांमध्ये सुद्धा मला जाणवलं की आपल्या इंटेलिजन्स क्वोशंटपेक्षा महत्त्वाचा आहे आपला इमोशनल इंटेलिजन्स, EI. आणि हा जो इमोशनल इंटेलिजन्स आहे ना, आत्तापासून आपल्या सगळ्यांनी हा नर्चर करणं खूप आवश्यक आहे. कदाचित IQ पेक्षाही खूप महत्त्वाचं आहे. Research shows this, that 80% of your success in professional life would come from EI, not IQ. IQ may be a threshold capability, which will give you technical skills, knowledge, capability. But it is the emotional intelligence which is actually going to set you apart and open the doors for future excellence. Okay. तर इमोशनल इंटेलिजन्सचा एक खूप मोठा पार्ट आहे. रेझिलियन्स म्हणजे कुठलंही अपयश पचवण्याची शक्ती येणं, कुठलीही आपण चिकाटी न सोडणं. When success is just round the corner, sometimes you give up, right? And then you make a mistake of your lifetime. त्यावेळेस धर्माधिकारी सर, आई वडील असे आपले हितचिंतक असतात ना, त्यांनी एक थोडा धक्का दिला, नाही अजून एकदा प्रयत्न करून बघ. मग मी प्रिलिम्स दिली, 1 मिनिटही अभ्यास नाही केला. मग ते मेन्स क्लिअर झाली म्हणून मेन्सला गेलो. बट आय वॉज इन सच अ स्टेट ऑफ माइंड दॅट आय कुड नॉट इवन स्टडी. आय फेल्ट लाईक tearing apart the question paper and run away from that wretched place. I was in that situation. And still some divine power, some higher power probably helps you to carry forward and go ahead. And so I cleared mains. आणि मग इंटरव्ह्यू होता. सरांचा तर इंटरव्ह्यूमध्ये देशामध्ये पहिला क्रमांक आलता त्यांच्या वेळेस. त्यामुळे त्यांच्याकडून बरंच मार्गदर्शन सरांचं मिळालंच इंटरव्ह्यूसाठी. अँड आय क्रॅक द एक्झाम. आणि जेव्हा IASचा रिझल्ट आला, इट वॉज मोर अ रिलीफ दॅन हॅपीनेस. ओके, की चला सुटलो, आता कामाला सुरुवात करता येईल. सो you got to drive yourself. Today we don't have much time, but Steve Jobs, he spoke to Stanford University students. तुम्ही YouTube पाहतच असताल. जरूर look at that speech, hear about it, think about it. It's very, very, very important for each one of you to start knowing yourself. Now, the time is now. See, the earth
अर्थ इज 4.3 बिलियन year old. युनिवर्स दे से इज 12 बिलियन year old. आणि आपल्या संस्कृतीमध्ये तर युग बरीच युग, आणि त्याच्यात वी हॅव दिस स्मॉल मिनिस्कल लाईफ टाईम ऑफ वॉट 60, 70, 80 years. It's not even fraction of what we can imagine. And in this lifetime, if we have to really do well, do something credible, something significant, so that on the last day when we look back, we do not feel any regret. I think it's very, very important that we make use of each and every second that we are here. And that drive will come only when you start introspecting yourself. Thankfully, luckily, you are one of the chosen few who have got this kind of environment. I mean, feel blessed. But with that blessing, you must have that sense of huge responsibility towards yourself. And the first and foremost part is knowing yourself. And how do you know oneself? Know yourself, you have to be yourself. This is very important. रवींद्रनाथ टागोरांची एक कविता आहे ना, where the mind is without fear and the head is held high. आज घरी जाऊन वाचा, ती YouTubeला वगैरे मिळेल. Start living each and every word of that poem. Then you will start knowing, knowing your own being, knowing your own thought process. Then you will start unfolding the journey of your own life, your own story, which is the most important for all of us. तर सरांनी नंतर चाणक्य मंडल गेल्या 25, 26, 27 वर्षाचा हा प्रवास आहे. आम्हाला सगळ्यांना खूप मनापासून आनंद आहे की चाणक्य मंडल हॅज ग्रोन in spite of huge difficulties, economic difficulties, political difficulties, social difficulties, and other difficulties. Sir has actually proven that an institution or organization which deserves to be there, which is really for a noble intention, not only just survives but thrives. And that's why I think we all should give a standing ovation to sir today and madam. Thank you, sir. Thank you. Thank you. So, because sir could carry forward for all these 27, 28 years, you all are here. We all are fortunate to be here, right? So, do we have that zeal? So, your story becomes more and more important. गेल्या 25, 26, 27 वर्षामध्ये आपल्या देशाने खूप प्रगती केली आहे, खूप काही पुढे गेलोय, खूप क्षेत्रांमध्ये आपण पुढे गेलोय, पण अजून खूप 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 पुढे जायचं राहिलंय, खूप शिल्लक आहे. सो यू ऑल आर बॉर्न इन अ गोल्डन एज, आय वुड से. इफ वी रियली स्ट्रेन एव्हरी नर्व अँड कॉन्ट्रीब्यूट टू दिस सोशल वेलबिंग टू मेक इंडिया ग्रेट अगेन, you will see in your own lifetime, in our own lifetime, India can truly achieve greatness, where each and every citizen of this country can say with pride that I am an Indian. And the world looks at us with respect and awe, that this country has achieved something which other countries haven't, because we have a huge spiritual foundation. जे अधिष्ठान सर म्हणतायत ना, अधिष्ठान दिवस, चाणक्य मंडलची सुरुवात पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या आशीर्वादाने झालेली आहे. सरांचा खूप विश्वास आहे आध्यात्मिक अधिष्ठान असण्यावर, माझा आहे, आपल्या सगळ्यांचाही असावा, कारण आपल्या संस्कृतीचा, आपल्या देशाचा तो प्राण आहे. आणि या आध्यात्मिक अधिष्ठानावर हे जे काही आपण, इट्स नॉट जस्ट अ रिच्युअल, प्लीज डोंट लुक ॲट इट ॲज अ डेड रिच्युअल, की हां आपण काहीतरी म्हणायचं, हे बोलतायत आपण म्हणायचं आणि झालं, आपण 8 वाजता विसरून जायचं सगळं. नो, यू ॲक्च्युली टेक दिस सिरियसली अँड यू विल स्टार्ट सीइंग a total transformation happening within you. Patanjalinni ji yoga sutra likhai, imagine 2000, 3000 years back he writes something like this: when you are inspired by a great purpose, an extraordinary project, all your thoughts break their bounds, your consciousness transcends all limitations, and you find yourself in a new beautiful world. You also find yourself to be far, far greater than what you have ever imagined yourself to be. Imagine, these are words of Patanjali 3000, 4000 years back. And when you actually start working on those words, when you actually start living those words, you will actually start seeing this transformation within yourself. And imagine what a great asset you would be, not just to yourself, but to this society, to this country, to this world. आणि तुमचा प्रवास का महत्वाचा आहे? Knowing yourself, being yourself. Don't pretend to be somebody else. Don't get
कॅरीड अवे बाय द फॅड्स दॅट आर अराउंड. हे खूप महत्त्वाचं आहे. एक पाश्चिमात्य विचारवंताचं खूप छान वाचनात आलं. तो असाच लहान शाळेमध्ये होता, वर्गामध्ये. त्याच्या शिक्षकांनी त्याला विचारलं, ते गणिताचा तास सुरू होता आणि विचारलं की एका डोंगराच्या कपारीवर 10 मेंढ्या उभ्या आहेत, एकीने खाली उडी मारली आहे, किती शिल्लक राहिल्या? तर त्याने उत्तर दिलं 0. मग त्याने विचारलं, तुला गणित नाही कळलेलं? ही वॉज जस्ट क्लास 2 or 3. तो म्हटला, तुम्हाला मेंढ्या नाही कळल्या. बरोबर. हर्ड मेंटॅलिटी. अनदर क्लास टीचर आस्क सेम, लाईक आपल्याला हे प्रश्न बऱ्याच जणांनी विचारला, अरे तुला मोठं झाल्यावर तू काय होणार, काय करणार? त्याला विचारलं, तो म्हटलं, मला फक्त एक आनंदी मनुष्य व्हायचं आहे. आय जस्ट वॉन्ट टू बी अ हॅपी ह्युमन बिंग, दॅट्स इट. मग त्याला शिक्षक म्हटले, नाही तुला प्रश्न नाही कळला. तो म्हटला, तुम्हाला जीवन नाही कळलं. यू सी. सो दॅट्स व्हॉट हॅपन्स. कारण वी आर गेटिंग इन टू अ लॉट ऑफ रॅट रेस अराउंड. प्लीज थिंक अबाउट इट. कोटामध्ये या एका महिन्यामध्ये ऑलमोस्ट, यू मस्ट हॅव रेड, 25-30 सुसाईड झालेले आहेत. Talented children who are appearing for JEE, NEET and whatnot. They want to make their parents proud. They want to go abroad. They want to have a huge career, good life, all that. But they end up committing suicide. I think we are tragically going wrong because we are getting into a rat race. The idea here is not competition. If at all you have to compete, Chanakya Mandal wants you to compete with yourself. खरंच कॉम्पिटिशन करायची आहे ना, स्वतःशी करा. एनिवे कॉम्पिटिशन विथ रेस्ट ऑफ द वर्ल्ड डझंट रिअली हेल्प. देर आर लॅक्स अँड लॅक्स ऑफ स्टुडंट्स लाईक यू हू आर अपिअरिंग फॉर दीज कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स. सो देर इज नो पॉईंट. यू डोंट नो युअर कॉम्पिटिटर्स whom you are going to compete with. The only person you know well is yourself. So start competing with yourself. Start reaching your highest potential, physical, mental, intellectual, and so on. Start reaching that potential and then you will find a great joy. सुरुवातीला आपल्याला असतं ना की माझा 3-4 तासाच्या वर एकाग्र राहून अभ्यास नाही होत. जेव्हा तुम्हाला कळायला लागेल, नाही मी 12 तास पण अभ्यास करू शकते फोकस ठेवून, 14 तास पण करू शकते फोकस ठेवून, 16 तास पण करू शकते फोकस ठेवून, दॅट्स हाऊ दॅट जॉय विल स्टार्ट बीमिंग आउट ऑफ युअर सेल्फ, बिकॉज यू विल स्टार्ट नोईंग युअर सेल्फ. बऱ्याच वेळेस आपल्या मनानेच आपण खूप साऱ्या लिमिटेशन्स आपल्यावर ठेवलेल्या आहेत की मी खूप माझी काही आर्थिक परिस्थिती घरची चांगली नाही आहे, मी कुठल्या तरी खूप ग्रामीण भागातनं आलेली आहे, आमच्या घरी खूप प्रॉब्लेम्स आहेत, माझं शिक्षण मराठी माध्यमातनं झालं आहे, इंग्रजी माझं एवढं चांगलं नाही आहे, वगैरे वगैरे. सो ऑल दीज फेटर्स वी हॅव पुट ऑन आवरसेल्व्स, ऑल दोज लिमिटेशन्स वी हॅव पुट ऑन आवरसेल्व्स. आपल्याकडं अशी जगामध्ये, देशामध्ये, आपल्या समाजामध्ये अशी शेकडो उदाहरणं आहेत, हजारो उदाहरणं आहेत की जे सगळ्या प्रकारच्या अडीअडचणीतनं सुद्धा ज्यांनी उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे. दे मे हॅड सिमिलर प्रॉब्लेम्स और आय थिंक मच ग्रेवर प्रॉब्लेम्स दॅन ईच वन ऑफ अस. सो आय थिंक दोज एक्सक्युजेस आर नॉट टॉलरेटेड हिअर. चाणक्य मंडल एक्सपेक्ट्स ईच अँड एव्हरी वन ऑफ यू टू रिअली स्टार्ट अचिव्हिंग युअर फुलेस्ट पोटेन्शियल. आज आपण स्वातंत्र्य देवतेची विनवणी ऐकली. आम्ही असंच ह्याच्याबरोबर बलसागर भारत हो साने गुरुजींचं वाचत होतो, ऐकत होतो. अशा खूप काही. सर छान एक कविता स्वतःच्या जीवनाविषयी सांगायचे, दिव्य ध्येय की ओर तपस्वी. आता वेळ नाही आपल्याकडं, मी फक्त थोडं तुम्हाला फक्त टच करतोय काही गोष्टी. स्टार्ट रीडिंग ऑल दोज लाईन्स, स्टार्ट थिंकिंग अबाउट इट, अँड देन यू विल स्टार्ट रिअलायझिंग हाऊ यू कॅन मेक अ ग्रेट लाईफ फॉर युअरसेल्फ. And knowing yourself would be the greatest service you can do to the world. Please understand. आपण हे सगळं जे बाहेर करतोय ना, at a different spiritual level, it's all happening inside us. And whatever we think that we are doing for society or the country, actually we are doing it for ourselves. So that we grow and realize our true being. We realize our true potential. And through us, we serve the country and society. Because it's not different than us. आपण काही फार जास्त अहंकार ठेवून इथे हे करणं अपेक्षित नाही आहे. आपण घरी आपल्या आईची, एखादी आई हॉस्पिटलाइज आहे आणि आपण सेवा करतो, त्यावेळेस असा काही अहंकार असतो का मनात की नाही मी काहीतरी उपकार करतो आईवर? नाही. वी जस्ट डू इट बिकॉज शी इज पार्ट ऑफ आवर बिंग. वी आर पार्ट ऑफ मदर, राईट? अँड दॅट्स व्हॉट इज स्टेटेड हिअर. जेव्हा स्वातंत्र्य देवी विनवणी करते, वी ऑल आर पार्ट ऑफ हर अँड शी इज पार्ट ऑफ अस. वी आर नॉट डिफरंट. And then when you have that sense of oneness, that consciousness, then you will
ensure that each and every thought that you have, each and every act that you do is for her service. आपण मग अशा गोष्टी नाही करत की ज्याच्यामुळे तिला लाज वाटेल. बरोबर आहे. आणि त्यासाठी हे महत्त्वाचं आहे, knowing yourself, being yourself, not pretending what you are not, and then follow that destiny which is there for you. माझा स्वतःचा जो गेल्या 40-42 वर्षाचा अनुभव आहे तो हाच आहे की if you are really true and sincere to your purpose, then somehow destiny will make the path clear for you. You will start going one after other, you know, and it's like this. आपण एक डोंगर चढला की त्याच्यापेक्षा मोठा डोंगर दिसतो. त्यामुळे असं कुणीच समजू नका की हां मी नायब तहसीलदार झाले, डेप्युटी कलेक्टर झाले, आयएएस झाले म्हणजे संपलं. नो, दॅट्स जस्ट अ बिगिनिंग ऑफ अनदर जर्नी, अ मोर चॅलेंजिंग जर्नी, अ मोर फुलफिलिंग जर्नी. आणि सर कधी तुम्हाला आईन्स्टाईनची एक स्टोरी सांगतील, हाऊ आईन्स्टाईन कन्सिडर्ड हिमसेल्फ ॲज अ स्टुडंट. आज 18 वर्षानंतरही जर तुम्ही मला विचारलं तर मला तिथं तुमच्यासारखं बसल्यासारखंच वाटतं. आय डोंट थिंक आय हॅव ग्रोन अप, यू नो. आय एम प्रॉबेबली स्टेईंग हंग्री, स्टेईंग फुलिश, and that's what is helping me to drive myself, and that's what I expect from each one of you, so that we actually help this country to be great again. तर चाणक्य मंडल परिवारमध्ये आपल्याला हे वाटतात ना, आता चाणक्य मंडल हे सर्व शब्द नक्की याचा काय अर्थ आहे, सरांनी नक्कीच अधिष्ठान मालिकेमध्ये किंवा सरांकडनं समजून घ्या, जरूर समजून घ्या व्हॉट वी आर स्टँडिंग हिअर फॉर. किंवा आपण प्रत्येक गोष्टीमागे एक खूप खोल अर्थ आहे. आता आपण लहान असताना शाळेमध्ये हे प्रतिज्ञा मी म्हणायचो ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या संस्कृतीचा मला अभिमान आहे वगैरे वगैरे. किंवा आपण प्रिएम्बल टू द कॉन्स्टिट्यूशन तुम्ही अभ्यास करत असताल GS साठी वगैरे ना, इक्वॅलिटी, जस्टिस, फ्रॅटर्निटी एटसेट्रा एटसेट्रा, हे सर्व शब्द असतात अभ्यास करताना. आणि ते आर्टिकल आपण सगळे 1 ते 300 400 जे काय ते वाचत असतो, अभ्यास करत असतो, पाठ करत असतो. पण ॲक्च्युली वेन यू स्टार्ट वर्किंग or when you get into a society, to any career, you will start seeing life coming out of those words. You will relate those words to our life, to the society around us, country around us. You will relate those words, and that's when you will start feeling, you know, start realizing the importance of each and every word. जेव्हा आपण पाहतो की पाश्चिमात्य देश कसे मोठे झाले, त्यांचा इतिहास काय आहे, भारताचा इतिहास काय आहे, जेव्हा आपण स्वामी विवेकानंदांविषयी वाचतो, महात्मा गांधीजींविषयी वाचतो, चाणक्यविषयी वाचतो, जे काही महापुरुष आपल्या या भूमीने दिलेले त्यांच्या विचारांविषयी वाचतो, त्यांच्या व्हिजनविषयी वाचतो, त्यावेळेस आपल्याला कळायला लागतं की आपण कुठे आहोत, आपल्याला काय करणं अपेक्षित आहे, हाऊ वी शुड कॅरी आवर सेल्व्स. अँड चॅरिटी बिगिन्स ॲट होम, प्लीज अंडरस्टँड. बऱ्याच वेळेस आपण व्यवस्थेविषयी, देशाविषयी, समाजाविषयी मोठमोठ्या गप्पा मारतो, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, फाईन. But what are you doing about it? सुरुवात आपल्याला स्वतःपासूनच करायला पाहिजे. You know, Warren Buffett had said once, what are you seeing in an employee? 3 things: integrity, talent, and hard work. If that employee lacks the first one, don't even bother to look at other 2. So we are talking about integrity here. प्रशासनामध्ये आल्यानंतर किंवा इतर क्षेत्रांमध्ये फायनान्शियल इंटिग्रिटी हा छोटा पार्ट आहेच. आपण स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी होणं म्हणतोच आहोत, पण त्याच्या पलीकडे जाऊन देयर इज समथिंग कॉल्ड इंटेलेक्च्युअल इंटेग्रिटी. खूप वेगवेगळ्या तऱ्हेची इंटिग्रिटी आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे. अँड दॅट्स व्हॉट इज एक्सपेक्टेड हिअर वेन यू आर ॲट चाणक्य मंडल. या सगळ्यांचा जेव्हा आपण विचार करतो मग आपल्याला कळायला लागतं की आपण इथे का आहोत. इट्स नॉट अ कोचिंग क्लास, प्लीज अंडरस्टँड दिस. आणि मग जो काही वेळ तुम्हाला इथे मिळाला आहे, 6 महिने, वर्ष, 1.5 वर्ष, try to give your best and take the best. You can earn a lot of knowledge here, and you got such a good, wonderful company around. So make best of this opportunity. You have some very talented faculties here who are again driven, inspired. They could have been in different places. Still they chose to be here and be a part of this movement. So learn from them. And we have to all learn together. We have to all grow together. It's very important.
irrespective of our age, our backgrounds, our talents, our skills, our knowledge. When there is one purpose, we all just look towards that purpose. And loving each other doesn't just mean looking at each other, it means looking in the same direction. And when we say we all love each other, we all are looking in one direction, where we make beautiful lives and we transform these lives for service of this nation. खूप काही बोलता येईल, पण मला वाटतंय खूप जास्त बोललं तर पचायला पण पाहिजे. आय एम व्हेरी व्हेरी हॅपी टू बी हिअर. आणि तुमच्या सगळ्यांसारखंच मलाही सरांचं ऐकायचं आहे, तर तो सेल्फिशनेस आहेच की ॲटलिस्ट आय शुड हिअर सर वन्स अगेन. पूर्णाताई आज इथे आहेत. जेव्हा मी ऐकतो की पूर्णाताई रिटायर्ड झाल्यात, मला विश्वासच बसत नाही. हर प्रेझेन्स इट सेल्फ इज सो ऑसम. आणि पूर्णाताईंची एवढे 30-40 वर्षांची साथ आहे, म्हणून सर हॅज डन व्हॉट ही हॅज डन. व्हेरी हॅपी टू सी सिद्धार्थ coming of age and contributing to Chanakya Mandal, Rohini and Swapnil and the young team here. You know, it's an amazing opportunity. You know, make best use of this opportunity in whatever role you can contribute to this institution. It's amazing. आणि मी पाहतो ना, आजही we have that bonding. आम्ही फाउंडेशन कोर्स 98-99 आजही काही जण आर्मीमध्ये आहेत, काही जण IAS मध्ये आहेत, काही जण बिझनेस करत आहेत, बट वी स्टील शेअर दॅट फिलिंग टुगेदर अँड वी ऑलवेज हॅव दॅट लव्ह अँड अफेक्शन फॉर चाणक्य मंडल. त्यामुळे हा खराच परिवार आहे, बिकॉज वी ऑल लव्ह इच अदर हिअर अँड वी वॉन्ट इच अदर टू सक्सीड. म्हणजे असं नका समजू की हां काही 4-5 जणांचा इथे मोठा सत्कार होतोय कारण ते मोठे अधिकारी झाले, त्यांनी काहीतरी उत्तुंग केलं. सर जे म्हणतात ना, जिंकणारा समाज घडवणारी शिक्षण पद्धती आपण इथे तयार करतोय, जिथे आपल्यातला प्रत्येक जण आपापल्या आयुष्यामध्ये खूप खूप उत्तुंग काम करू शकतो किंवा कर्तृत्व गाठू शकतो. सो गॉड हॅज गिफ्टेड अस, यू नो, ईच वन ऑफ अस हॅज दॅट गिफ्ट, बट सम ऑफ अस जस्ट डोंट बॉदर टू ओपन इट. व्हॉट कॅन वी डू, राईट? आपल्यातल्या प्रत्येकाला ते टॅलेंट आहे, इंटेलिजन्स आहे. अनफॉर्च्युनेटली मे बी आवर सिस्टम्स आर ओनली काइंड ऑफ मेजरिंग इंटेलेक्च्युअल और अकॅडमिक इंटेलिजन्सचे जे इतर सर्व प्रकार आहेत जे आपल्यातल्या प्रत्येकामध्ये आहेत, समहाऊ दे डोंट गेट रेकग्निशन. पण आपण इथे प्रयत्न करतो की त्या प्रत्येक इंटेलिजन्सच्या प्रकाराला रेकग्निशन मिळावं. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखून स्वतःचं कार्यक्षेत्र निवडताल, सरांचे या परिवाराचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आपल्या सर्वांजवळ असतील. आणि माझी ईश्वरचरणी हीच प्रार्थना राहील की आपण सर्वजण स्वतःला ओळखून खूप उत्तुंग असं कर्तृत्व निर्माण करावं आणि त्यातून आपल्या समाजाला, आपल्या देशाला, या संपूर्ण विश्वाला खूप एक सुरेख, सुंदर आणि उत्तम भविष्य लाभावं. तर खूप मनापासून धन्यवाद सर, मला इथे आपल्या या सगळ्यांशी बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आणि लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.